स्वागत आहे। तर मी आज बनवणार आहे पिझ्झा। तर पिझ्झा ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये ही आज पिझ्झा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी। तर लहान मुलांना जर पिझ्झा आवडत असेल तर तुम्ही बाहेरून आणता, तर बाहेरून आणायची काही गरज नाही लागणार, कारण की तो पिझ्झा आज आपण घरी बनवणार आहे। तर घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट हा पिझ्झा तयार होतो। तर मी आज तो पिझ्झा बनवते, मलाई चीज पिझ्झा। तर मलाईचा वापर या पिझ्झामध्ये मी करणार आहे। अतिशय टेस्टी आणि क्रीमी हा पिझ्झा लागतो। तर ही रेसिपी पाहायला विसरू नका। तर सर्वांना आवडणारा हा पिझ्झा आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला पिझ्झाचा बेस बनवायचा आहे पहिल्यांदा। तर इथे मी मैदा घेतलेला आहे। तर 1 वाटी मैदा घेतलेला आहे चाळून। तर पिझ्झाचा बेस जर चांगला असेल तर आपला पिझ्झा टेस्टी लागतो। तर आता आपण या मैद्यामध्ये घालूया साखर। तर इथे मी 1 चमचा साखर घातलेली आहे। नंतर घालणार आहे मी इथे 2 पळी तेल। तर छोटीशी पळी आहे, तुम्ही इथे चमच्याचाही वापर करू शकता। तर नंतर इथे मी घालत आहे बेकिंग पावडर। तर बेकिंग पावडर घालायची आहे आपल्याला इथे अर्धा चमचे। तर इथे मी ईस्ट वापरणार नाही पिझ्झामध्ये, तर आज मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचा वापर करणार आहे। तर अर्धा चमचे नंतर मी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे। आणि आता घालूया आपण दही। तर दही 2 चमचे घातलेलं आहे। तर चवीपुरतं मीठही घातलेलं आहे मी। तर आता आपण हे मिक्स करून घेऊया। पहिल्यांदा दह्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। तर आपल्याला इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे। तर कोमट पाणी घेऊन आपण हे पीठ छान मळून घेऊया। तर जास्त सैलसर पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर जास्त घासून पहिल्यांदा मळायचं नाही पीठ, फक्त एकत्र करून घ्यायचं आहे। थोडंसं तेल लावून एकसारखा गोळा करून घेऊया। तर एवढ्या पिठामध्ये आपले 2 पिझ्झे सहज तयार होतात। तर आता आपण वरती झाकण ठेवूया। 15 ते 20 मिनिटासाठी मी हे सेट करायला ठेवलेलं आहे। तर 15 ते 20 मिनिटे झालेले आहेत। तर पीठ छान मस्त फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर पुन्हा आपण हा गोळा एकसारखा मळून छान घेऊया। तेलाचा हात लावून एकदम मस्त गोळा करून घ्यायचा आहे। तर एकजीव होईपर्यंत हा मस्त गोळा असा करून घ्यायचा आहे। तर आपण आता 2 गोळे केलेले आहेत, तर 2 पिझ्झे आपले होणार आहेत। तर आता आपण हा बेस तयार करूया। तर थोडासा मैदा लावून आता बेस लाटून घेऊया। तर पिझ्झा बेस जास्त जाड नसतो किंवा एकदम पातळ नसतो, तर मीडियम साईजमध्ये आपल्याला लाटून घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे इथे मी पिझ्झाची पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। तर आता आपण फोकच्या चमच्याने असे टोचे मारून घेऊया, जेणेकरून मस्त असा पिझ्झा बेस आपला बेक होईल। तर आता टोचे मारून झालेले आहेत। आता वरती बटर लावूया। तर बटर लावायचं आहे पहिल्यांदा। तर बटर लावून झालेलं आहे। तर मेन इन्ग्रेडियंट आहे आपला साई दुधाची। तर इथे मी मलाई घेतलेली आहे। तर साई इथे मी 1 चमचा भरून घेतलेली आहे। नंतर घालूया आपण टोमॅटो सॉस। टोमॅटो सॉस घातल्यानंतर इथे मी घालणार आहे शेजवान सॉस। तर आता हे मिक्स करून घेऊया पिझ्झा बेसवरती। तर एक प्लेट घेतलेली आहे मी इथे। तर प्लेटवरती मी थोडासा मैदा भुरभुरलेला आहे, त्यावरती आता आपण हा बेस ठेवूया, म्हणजे आपल्याला पिझ्झा बेस बेक करायला सोपं जाईल। तर आता मी हे प्लेटवरती पिझ्झा बेस ठेवलेला आहे। आता आपण स्प्रेड करूया सॉसेस। तर इथे मी मेयोनीजचा वापर बिलकुल केलेला नाही, मेयोनीजच्या जागी मी इथे दुधाची साई वापरलेली आहे। तर नंतर थोडंसं आपण इथे चीज किसून घेऊया। तर नंतर पण आपण चीज भरपूर घालणार आहोत, तर पहिल्यांदा मी थोडंसं किसून घालते। तर आता आपण भाज्या घालणार आहोत। तर पहिल्यांदा आपण घालूया इथे सिमला मिरची। तर इथे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। नंतर घालूया आपण इथे गाजराचे तुकडे। तर इथे सर्व भाज्या मी बारीक करूनच घेतलेल्या आहेत कट करून, तर आपला पिझ्झा पटकन असा बेक होईल। तर नंतर घालत आहे मी ते बारीक चिरलेला कांदा आणि नंतर घालत आहे इथे मी टोमॅटो। तर इथे खूप काही भाज्या घालायची गरज नाही, एवढ्या भाज्या आपल्याला पुरेसे आहेत। तर नंतर मी अजून वरती दुधाची मलाई ठेवत आहे वरती। तर भरपूर असं आता आपण चीज किसून घेऊया। तर इथे आपल्याला चीज भरपूर घालायचं आहे।
तर चीज आणि मलाईचं कॉम्बिनेशन अतिशय टेस्टी लागते. नंतर वरतून आपण ऑरेगॅनो घालूया, तर ऑरेगॅनोचा फ्लेवर अतिशय टेस्टी येतो. नंतर इथे मी चिली फ्लेक्स नव्हते माझ्याकडे म्हणून लाल मिरची पावडर भरभरलेली आहे. तर अशा प्रकारे आपला इथे मस्त पिझ्झा बेस तयार झालेला आहे. आता बेक करायला घेऊया. तर मी पहिल्यांदाच तवा गरम करायला ठेवलेला होता. तव्यावरती आपण आता पिझ्झाची प्लेट ठेवूया. 15 ते 20 मिनिटे आपण आता हा पिझ्झा बेक करून घेऊया. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर आता बघूया आपण 20 मिनिटे झालेली आहेत. गॅसची फ्लेम बंद करूया. तर सुपर यम्मी असा पिझ्झा आपला फुगलेला आहे. तुम्ही बघू शकता भाज्या पण पूर्ण शिजलेल्या आहेत आणि जी आपण क्रीम घातलेली होती आणि आपण वरती जे चीज किसून घातलेलं होतं पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे आणि खालून पण पूर्ण छान असा बेक झालेला आहे. ब्राऊन कलरमध्ये हा आपला पिझ्झा बेक झालेला आहे. वरतून आपण ऑरेगॅनो अजून घालूया आणि मस्त असा बेत आपला पिझ्झाचा झालेला आहे. तर किती मस्त दिसत आहे बघू शकता. आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, बाहेरून ऑर्डर करण्याची गरज नाही पिझ्झा खाण्यासाठी. तर घरच्या घरी हा पिझ्झा बनवू शकतो. एकदम सोपी रेसिपी आहे. तर चीज पूर्ण मेल्ट झालेलं आहे आणि जी मलाई टाकलेली होती पिझ्झावरती तीही पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर अशा प्रकारे मी आज तुमच्यासोबत मलाई चीज पिझ्झाची रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ती कशी वाटली? मला तर खूप आवडलेली. माझ्या मुलांनी तर खूप आवडीने पिझ्झा खाल्ला. तर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना खायला घाला आणि तुम्हीही खावा. खूप छान टेस्टी हा पिझ्झा लागतो आणि ओरिजिनल आहे घरच्या साहित्यामध्ये आणि फक्त आपल्याला चीज विकत आणायचं आहे. बाकीचं काय जे मलाई भाज्या आपल्या घरात असतातच. तर अशा प्रकारे आपण आता कट करून घेऊया. तर गरमागरमच पिझ्झा छान लागतो. लगेचच बेक केल्यानंतर खायला घ्यायचा आहे तेव्हाच हा पिझ्झा मस्त असा क्रीमी चीजी लागतो. तर अतिशय मस्त असा फुगलेला आहे. तर पिझ्झा बेस ही दोन्हीही बाजूनी छान बेक झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर मलाई चीज पिझ्झाची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.